जादूबाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचा डीपी प्लॅन लाल फेरीत अडकलाय. 175 एकरचा डीपी मास्टर प्लॅन पालिकेकडे अडकला असल्यानं बाजार समितीचा विकास खुंटला असल्याची माहिती सभापती राधाकिशन पठाडे यांनी दिली. जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समिती दरवर्षी महानगरपालिकेकडे कोट्यवधी रुपयांचा कर भरते, मात्र पालिकेची एकही सुविधा या ठिकाणी नाही. मग हा कोट्यवधी रुपयांचा कर मनपा घेते कशाला? याच वर्षी बाजार समितीने मनपाला 4.5 कोटी रुपयांचा कर भरला आहे, अशी माहिती बाजार समितीचे सभापती राधाकिशन पठाडे यांनी दिली. बाजार समितीचा संपूर्ण 175 एकरचा डीपी प्लॅन मनपाकडे अडकला आहे, यामुळे जुना मोंढा स्थलांतर करण्याचं काम अडकलंय. या ठिकाणी बांधकामे करता येत नाही, उलट मनपा मोकळ्या जागेचा सुद्धा कर लावते. या ठिकाणी मनपाची साफसफाई नाही, शौचालय नाही, पिण्याचं पाणी नाही, जनावरांचा कोंडवाडा नाही, या कोणत्या सुविधा इथं महानगरपालिका पुरवत नाही. मग हा कोट्यवधी रुपयांचा निधी करापोटी मनपा कोणत्या कारणानं वसूल करते? मनपाच्या या कारभारामुळे या बाजार समितीच्या विकासाचे 3-13 वाजले असल्याची प्रतिक्रियाही सभापती राधाकिशन पठाडे यांनी दिली. मनपाला आतापर्यंत आम्ही जवळपास 4-4.5 करोड रुपये टॅक्स सर्व एकत्रित भरलेले आहे, आणि काही त्यांनी आमच्या मोकळ्या जागेवर जो टॅक्स लावला ते आम्ही त्यांना सांगितलं होतं, मोकळ्या जागेवरला टॅक्स कमी करावं, तो कायदेशीर नाही आहे. आणि तुम्ही आमचा जो मास्टर प्लॅन आहे बाजार समितीचा, त्याला जर मंजुरी दिली, आज तो 10 वर्षापासून पेंडिंग आहे, आणि त्याला मंजुरी मिळाल्यानंतर जे नवीन जुन्या मोंढ्यातले व्यापारी स्थलांतर करायचे त्यांना बांधकामाला परमिशन मिळत नाही, त्याच्यामुळे तो एक मोंढ्याचा प्रश्न, त्यांच्यामुळे तो लेट झाला. दुसरी गोष्ट, डीपी प्लॅनला मंजुरी दिल्यानंतर कॉर्पोरेशनला, महानगरपालिकेला बाजार समितीकडून 1 करोड रुपये निधी प्राप्त होईल, परंतु त्यांच्या थोड्या हलगर्जीपणामुळं आमचं बाजार समितीचं डेव्हलपमेंट थांबले. दुसरा विषय असा आहे की आम्ही टॅक्स भरायला तयार आहे, आम्हाला लाईट मिळत नाही त्यांच्याकडून, दुसरं साफसफाई मिळत नाही, स्वच्छालय बांधून देतो म्हणे स्वच्छालय नाही, ड्रेनेज लाईन टाकून देतोय ते पण नाही, आणि पाण्याची व्यवस्था नाही, असे वेगवेगळे प्रश्न कॉर्पोरेशनकडे बाजार समितीत थांबले.